नमस्कार मित्रांनो. नमस्कार. तर एवढाच बोलायचंय तुला. हा नमस्कारच बोलणार आहे आजच्या अख्ख्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला फक्त माझी बडबड ऐकू येणार आहे. कारण आपलं चॅलेंज आहे की ओमकार फक्त त्याचे हात वापरणार आहे जी रेसिपी आपण आज बनवणार आहोत त्याच्यामध्ये, आणि मी माझं तोंड, म्हणजे मी त्याला सांगणार आहे मी हात यूज नाही करू शकत. माझा तन्वी काय बोलतात त्याला, डेली ज्या कामामध्ये एक्सपर्ट आहे तेच आज करणार आहे. काय बडबड. बात तो सही है. आणि काय वेगळं बडबड. तर आजचा असा आपला असणार आहे व्हिडिओ. तर रेसिपी काय आहे? रेसिपी आज आपण बनवणार आहे अंडा घोटाला. तर मी असा विचार केला की आपण मराठीतच व्हिडिओ तर बनवतोच मराठीमध्ये, पण आज अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है. अरे शिंक येत होती ना. तर मी आज हिंदी मध्ये बोलू असं मला विचार करते की एकदा माझं हिंदी खूप घाण आहे. काहीतरी असं वेगळं चॅलेंज. मला हिंदी बोलणं कंटिन्यू इज व्हेरी चॅलेंजिंग, कारण की मी खूप हगते हिंदी बोलण्यामध्ये. तर आज मी हिंदीत बोलणार आहे. असं आपण करू शकतो का असं मी तुला विचारते. मध्ये मध्ये हिंदी, मध्ये मध्ये मराठी, पण मेन मराठी. आपण मराठीतच बनवतो, पण आज चॅलेंज की हिंदीत बोलायचं असं. चालेल. अख्खा व्हिडिओ न मराठी हे यूज करता. तर मला असं वाटतं तो जास्त फनी बनेल. तर मी हात वापरू शकत नाही, फक्त तोंड आणि ओमकारचे हात असणार आहे. त्यामुळे सगळं काम हा करणार आहे. आणि आपण बनवणार आहोत अंडा घोटाळा. अंडा घोटाला. अंडा घोटाला. येस. तर त्यासाठी काय काय लागणार आहे ते मी आधी सांगते. ठीक आहे लोकांना. मेन तर लागणार आहेत आपल्याला अंडी. अंडी. अंडी खाली होती. लागणार आहेत आपल्याला अंडी. अंडी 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 झाली. घेतली आहेत कांदा. कांदा. आणि आपल्याला लागणार टोमॅटो. छोटे छोटे मस्त टोमॅटो आहेत आमच्याकडे. चीज. थोडीशी कोथिंबीर. आमच्याकडे असंच आहे सगळं. आम्ही काय कुकिंग चॅनल असं व्यवस्थित सजन बिजन काय ठेवलेलं नाही आहे. ठीक आहे. आणि काय लागणार आपल्याला? बटर. बटर घ्यायचं राहिला. फ्रेम मधून मी झाली आहे गायब. येस, बटर आणि आपले रोजचे मसाले, हळद, मीठ आणि घरचा मसाला, एवढंच आता सध्या आम्ही टाकणार आहोत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ओंकार, तुला बोलायचं नाहीये व्हिडिओ मध्ये. ठीक आहे. तुला काय मला विचारायचं तर तुला ऍक्शन मध्ये विचारावं लागणार. मी सांगणार आहे त्याच्यानंतर सुरू करणार ना तू. जरा थांब. तर आधी कांदा कापायला घे. होऊन दे ना, त्याचं थोडं फास्ट करूया. बनवून दे, मध्ये बोलते, मध्ये मध्ये पे करूया ना. व्हिडिओचं बोललो मी, बाकी काय ना बोल.
झुमता की नाही पॅन सॉरी पॅन हा लालवाला खालचा लाल अंड्याचा पॅन. म्हणजे तुम्ही मराठी असाल तर आपल्या घरात सगळ्याचे पॅन्स असे ठरलेले असतात की हा अंड्याचा, हा ह्याचा, हा व्हेजचा, हा नॉन व्हेज. तसंच आमचं घर त्याला अपवाद नाही. आमच्याकडे पण ठरलेले पॅन्स आहेत जे गोष्टींना वापरू शकतो आम्ही. येस, पॅन गरम करायला ठेव. थोडा फास्ट कर, नीट ठेव पॅन. तो असा आडवा टिडवा झालाय. तुझ्याकडे घे ना हँडल. हा थोडा असा घे, थोडा असं. अरे नीट सेंटरला नाही, तो एक साइडला गेलाय. हा वेट. सर्वात प्रथम तुला घ्यायचंय याचं थोडा हा सुकू दे. त्याच्यानंतर तुला तेल घ्यायचंय. अरे थांब, ते असं पूर्ण सुकू दे. हे आता ते तडतडेल जास्त. तू एक्सप्रेशननी बोलू शकतो ओंकार. अरे मी तुझ्या डोक्यावर साल ठेवले तरी तुझे डोळे झोंबतायत. हा काय कामाचा नाही, फ्लॉप आहे हे. काय उपयोग होत नाही याचा. ठीक आहे गाईज, आम्ही ट्राय करून बघितलंय. साल डोक्यावर ठेवून काहीही होत नाही. तर याच्यामध्ये थोडस आता तू तेल टाक आणि गॅस थोडा स्लो कर प्लीज. आता ते सगळं करपेल. येस, आणि ह्याच्यामध्ये आता तू टाक आपला कांदा डायरेक्ट. सगळा पूर्ण नीट, वेस्ट नाही करायचा, वेस्ट. येस, आणि त्याला आता अरे दुसरे चमचे आहेत आपल्याकडे. चमचा घे, तो आपला पलिता घे एकच पलटायचा. छोटा घे, हा बघ छोटा आहे बघ इथे, हा बघ. येस, आणि असा पलट. नीट. गॅस स्लो कर, फास्ट आहे, करते सगळा कांदा. थोडासा बटर टाक त्याच्यामध्ये, कांद्यामध्येच. त्याच्यामुळे तो कांदा सॉची कर. तो कांद्याचा चमचा टाकू नको, सुरीने असं थोडा कापून घे. येस, अभी उसको सॉच करो. नीट नुसता गोल हलवू नकोस. हा, असा पूर्ण कांदा नीट फिरव. तो कारण की सगळ्याला लागला पाहिजे ना आपल्या बटर. येस, तर हात आपण ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. थोडस तेल, थोडस बटर, थोडस कांदा. 2 कांदे घेते छोटे आम्ही. तर तुम्ही डिपेंड करतो, तुम्ही 1 ऑमलेट बनवताय, 2 ऑमलेट बनवताय, त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या हिसाबाने घ्या. मी अंदाजाने घेतला, अंदाज 25. हा जरा थांबायला, तो जरा कांदा हे होऊ दे. तोपर्यंत टोमॅटो असे छोटे कापून घ्या. मी हात नाही लावू शकत. जर आपल्या मित्रांना दाखवतो एक छोटा कांदा तू मस्त हे केलाय, तर ते नीट असं पसरवून असते एक साइडला गेलं ओंकार. हा बस. कांदे, टोमॅटो सेम एकदम स्मॉल. जसं कांदा कापला तसाच टोमॅटो पण कापायचा आहे तुला. मला असं वाटतं 2 बस होतील. हा जो छोटावाला आहे ना तो कापा, मोठा नको कापू. चांगला वाटतं बोलायला कांदा टोमॅटो, एकदम बारीक. सगळे तुम्ही अंडा रिलेटेडच का बनवता प्रोडक्ट्स बोलते जेवण, कारण की ते इझी आहे. दुसरं काय नाही. एवढं कॉन्सन्ट्रेशन ओंकार. ते जरा परत असं कर ना, ते खालचा करपलेला असायचा आणि वरचा मल्टीटास्किंग शिकत. मल्टीटास्किंग कसं करायचं, पटापट कामं कशी करायचं आयुष्यात. येस, बस. परत ते मध्ये असं सेंटर
सेंटरला करून ठेव. येस, व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड. टोमॅटो काप. त्याला थोडासा गोल्डन ब्राऊन करायचं आपल्याला, त्याच्यानंतर आपल्याला आपला टोमॅटो टाकायचा. थोडा गॅस फास्ट केला तरी चालेल. ओंकार, थोडीशी कोथिंबीर पण कापायची आपल्याला त्याच्यामध्ये छकायला. पटापट. स्पीड कमी आहे फक्त आमचा. थांब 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 थांब, घाई नको. चम्मच घे आणि ते कर, आणि गॅस थोडा फास्ट केलास तरी चालेल. आणि तो असा परतत राहा. इकडे ह्या साईडला पूर्ण असा चिपकलाय कांदा, तो जरा नीट घे. येस, पलट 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 पलट. कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर घ्यायची, थोडीशी. ठीक आहे ठीक आहे, घे घे घे. नाही, चांगली धू दिला असं असे शिरप करून. येस, थांब, ह्याला आधी पलट. टोमॅटो टाक, मग तो काप. कोथिंबीर. मला असं वाटतं हा झालाय थोडासा चांगला गोल्डन ब्राऊन. अजून थोडं त्याच्यामध्ये किंचित बटर टाकेल, कारण की ते पूर्ण सुकून गेलंय बटर. आपण जरा बटर वरती आज फोकस जास्त करूया, कारण की नंतर आपल्याला अंड पण बनवायचं. येस, आता बरं त्याला असं पलट पलट बटर करपायचं. हो, आता जरा मस्त आवाज जो आलाय चर्रकन बटरचा, एकदम सुंदर. असं सगळं तो पॅन घासतोय. येस, टोमॅटो टाक, टोमॅटो डालो डालो, हो गया वो ब्राउन. बिचटगिरी करू का ते सगळं, ते कांद्याचं परत त्याच्यात ओंकार तू टाकतोय. काहीतरी प्लेट घे, इथे प्लेट ठेव, त्याच्यामध्ये तू चम्मच ठेवशील. येस येस, व्हेरी गुड. चांगल्या प्रकारे एकजीव कर त्याला, एकजीव. टोमॅटो जास्त वाटतंय का? गैस थोड़ा स्लो कर, धीमी आंच, और उसको होने दे होने दे होने दे. तिथे साईडला असं ते करपतंय. येस येस, व्हेरी गुड. हो दे हो दे हो दे हो दे. स्लो केलाय. कांदा काप. हा टोमॅटो आपल्याकडे एक्स्ट्रा आहे, हा पण बाजूला ठेवूया. एकदम बारीक चीर ती पण. ते त्याचे डेट काढ, रिमूव्ह डेट. अशी नसतात कापायची कोथिंबीर, ती अशी एकत्र अशी पकडायची आणि मग अशी छोटी कापायची, जसा तो टोमॅटो कापलास. बरं ठीक आहे, राहू दे. टाक ती कोथिंबीर पण याच्यामध्ये. येस, सॉटे सॉटे. अरे पॅन कुठे घासतोय? हा ते हे कर ना, इकडचं आहे बघ कसं आहे. अब एक काम करो, इसको ये थोड़ा एकदम ड्राई ड्राई हो गया है, थोड़ा सा पानी से शिंतर त्याच्यावर, थोडंसं एकदम असं शिंतर. मध्ये मध्ये बघायला लागतं व्हिडिओ आमचा. अरे घे अजून थोडं. येस, बस ठेव, ग्लास ठेव. पाणी पिऊया, पाणी. येस,
झालं आपल्याला खाली टाकूया, अडचण कमी करूया, अडचण. येस, थांब आता त्यामध्ये थोडस मीठ टाक. मीठ ठे खाली बघू दे. हा बस टाक, सगळं टाक. मसाला मसाला टाक, अर्धा चम्मच टाक. थोडासा टाकलास तरी चालेल, अजून किंचित. स्पायसी बनूया. बंद करून ठेवा जरायला. पाणी टाकावं लागेल थोडं आपल्याला, कारण ते खूप असं ड्राय झालं, तर असं ग्रेव्हिश बनवायचं. पाणी लागेल ह्याच्यात, पाणी वरून प्यायली मी. टाक टाक टाक. हा बघ. येस, नीट मिक्स कर. तू नीट मिक्स नाही करत आहे ना, ते तिथल्या तिथे राहतंय ओंकार. म्हणजे असं हात शिवशिव तिथल्या तिथे मिक्स करतोय. तर अरे माझ्यासाठी खरंच खूप डिफिकल्ट आहे माझा हात बाजूला ठेवून हे करणं, की मी मध्ये मध्ये लुडबुड करत नाही. तुला ते बरं वाटत असेल ना की मी मध्ये मध्ये लुडबुड करत नाहीये. हा ना काहीतरी बोल ना, की हा वेट. नीट नीट ते बघ, तिथे तिथे बघ कसं आहे. अरे भैया जी नीट से करो ना. बस थांब, होऊ दे त्याला, होऊ दे होऊ दे होऊ दे. त्याला अजून थोडं पाणी लागेल असं मला वाटतंय. आणि त्याच्यामध्ये आपल्याला नंतर बटर टाकला ना आपण. मसाला मसाला अजून टाकूया का नको? काम कर, थोडं ते आपल्याकडे झाकण होतं ना, ते झाकण सुद्धा आपल्याकडे आहे असं, त्याला वरती टोक आहे ते वाला. अरे इकडे नाही, तिथे असेल ते खोल, तो कबाट खोल. येस, त्याला थोडं झाकण मारून ठेवून दे. आणि आपण अंड्याची तयारी करूया. तोपर्यंत आपल्याला अंडा फेटायचं आपलं जे आहे ते. छान लागली मला पण. हवं थोडं जरा असं मान बिन जरा डोलव, काहीतरी असं ऍक्शन मध्ये हे कर. नुसती मी एकटी तुला हात वापरायचा असं म्हणून याचा अर्थ असं नाही की तुला इनपुट नाही द्यायचंय तुझा. फोक फोक. हा, त्याच्याने अंडा नीट फेटला जातात. किती अंडे घ्यायचे? बोलायचं नो ये तुला. ऍक्शन विचार ना किती अंडी घ्यायची आहेत.
बघा हे दिसतंय अंडा आणि हा अंडा घोटाळा पाव हा झालेला आहे. खायचा आहे. पावाबरोबर अंडा घोटाळाचा पूर्ण घोटाळा करून टाकलाय ओमकारनी. तर असा होता अंडा घोटाळ्याचा हा आमचा व्हिडिओ. माझी बडबड जर तुम्हाला आवडली असेल आणि ओमकारचं गप्पा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मला हे बाहेर घेऊन जायचंय. बाय बाय.